पाणी त्याच्यात वाटायचं सर्व मंडळींना यजमानांची नम्र विनंती आहे, कृपया आपल्या सर्वांसाठी सहभोजनाची व्यवस्था पंक्ती परब यांच्या घरामध्ये करण्यात आलेली आहे। कृपया आपण त्या ठिकाणी जाऊन या सहभोजनाचा आनंद घ्यायचा आहे। धन्यवाद। तयार नाही सर सर काय झाले ते एकदा ना भूतवाडी ते व्यवस्थापक मंडळ माईक चालू करूया पटतो। अरे कसला डोक्यात टेन्शन माहिती आहे माझ्या, अरे कसला डोक्यात टेन्शन माहिती आहे माझ्या। सहभोजनाची व्यवस्था पंक्ती परब यांच्या घरामध्ये करण्यात आलेली आहे, तरी कृपया सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन सहभोजनाचा आनंद घ्यायचा आहे। सहभोजनाच्या व्यवस्थेसाठी भूतवाडीतील सर्व तरुण वर्ग मंडळींनी त्या ठिकाणी जायचं आहे लगेच आणि भोजनाची व्यवस्था करायची आहे। भूतवाडीतील सर्व तरुण मंडळींना विनंती आहे, कृपया आपण पंक्ती परब यांच्या घरामध्ये जाऊन भोजनाची व्यवस्था करायची। लग्न लावून झालेला आणि इकडे जेवण वाढूचं काम चाललेला। साक्षी असताना वाढूक मेला टेन्शन काय हो का लोणचा आहे का बाबू डाळ घे डाळ घे हे डाळ पंकज पंकज हे डाळ होईल रात्री
विवादारो दाता स्मृतिको वादानैतिजो सर्गेश्वरे त्वय्यवसरदुस्तो श्रियः कुतुरकोऽयं काश्यनो गणजनमोहाय जगतः अजन्मानो लोकः किमोऽयं जगताम् बघा बबलू पानवालो बबलू पानवालो बबलू इसरला जेवलं चल रे जेव चल काय रे वाडूचा टाकून पळालं काय करतो हे मन्नाची मूर्ती ऐकतोय काय म्हणतात जोक मग येतो एवढ्या जेवण त्रिकोणी पान गुलाबाच्या फुलाला त्रिकोणी पान भाजी बिजी काय मसाला जास्त मावठवले तिखट होऊ आता बरोबर आहे बरी बरोबर आहे जाम येत रे डाळ पाघडले असली तर पाणी व्हायचं होता अरे साधारण वाटली पुरत नाही की ढकलायचं होता कळशी बरं ढकल बावड्याच होती बावडी आहे जवळच बावड्याच होती जावा लवकर रे मध्ये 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 जावा मध्ये जावा श्लोक कोण म्हणता रे सावका सर्व ऑलआउट गर्दी या जेवणाऱ्यांची गणेश श्लोक म्हणतो रे म्हणी म्हणणार नाही रे समोर व्हायच्या भात वाढण्याचं भारी काम चाललं भात बोमटच जा रे बसा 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 पाहुणे ना बसा थोडंसं कार्य करा ते साई वाढ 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 अरे काय गो काय व्हायचं वाढून लिहिलंय जेव्हा सगळं शूटिंग कोणता तुमचा तुम्ही ना मग दिसत होता सगळ्यांना जेवण कोण बनवतो एका चांगलाच चांगला ही काय काकी आमची इकडे पापड तळत तळा तळा तिकडे पापड तो डबल घेऊ हो तो डबल वाढता पापड सायको घेऊन जा गाडी काय तेल तापता की ना तेल मोप वाचलं त्या मनान पापड तळतले ते भाजी बिजी सगळा सगळा अकडे दाखव हे बाजूला तुम्ही का वाढीत नाही असते पण ये तू काय करताना दिसतच नाही तात बघतोय मी अकडे पुष्पा काय पुष्पा वाच काय बोलत नाही पुष्पा मेला धावा धावा एका वेळेस तीन होतो चांगलं नारायणाय नमः अग्निनारायणाय नमः विनोद
यांच्या आवारामध्ये भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी आलेल्या सर्व जामसणकरनी भूक लागली पापडच सगळं सुरुवात केली. भूक लागली तर आता गुळ्या घेतलेले ना पापड खातोय बाबा भूक लागली तेव्हाच ते कमी पडतात तकडे ही खात तकडे तेव्हाच जामसणकरनी तकडे कमी पडतं. काय तुका सांग ना पापड खाता मधी झाले जेवण झाले झाले मिलन पुष्पा अजून वरात नाही बाहेर पडली आहे. गुपून घ्या काय करतं काय चला तुझ्या अंगार डाव वाटलं म्हणजे हात धुवून घेऊया यार नंबर लावतो जेवणाचा आता. काय रे झाला ओम्या हैराण झालो रे बालडे नेऊन बादले नेऊन हैराण झालो.